पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर पनवेल तालुका पोलीस ठाण्याच्या हद्दीतील गाडेश्वर, देहरंग, मोरबे धरण तसंच वारदोली कुंडी धबधब्यांसह इतर सर्व पावसाळी पर्यटन स्थळांवर पर्यटकांना प्रवेशबंदी करण्यात आली आहे। सुरक्षेच्या दृष्टीने हा निर्णय घेण्यात आलाय। वरिष्ठ पोलीस निरीक्षक गजानन घाडगे यांच्या मार्गदर्शनाखाली वाजे फाटा इथं नाकाबंदी करण्यात आलेली आहे। या ठिकाणाहून केवळ स्थानिक रहिवाशांनाच प्रवेश दिला जात असून पर्यटकांना पूर्णपणे मज्जाव करण्यात आलाय। Thank you.